नमस्कार, अंबाई मराठी रेसिपी मध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत। आज आपण पालक पनीर बनवूया। चला साहित्य व कृती बघूया। त्याच्यासाठी सुरुवातीला हा पालक घेतलाय, एक जुडी घेतलाय, हा असं स्वच्छ करून धुवून घेतलेला आहे। या उकळत्या पाण्यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहे आणि त्याच्यामध्ये हा पालक एक 2 मिनिटं शिजवून घेणार आहे। जास्त असं शिजवून घ्यायचं नाही आहे, या पालकचा कलर चेंज व्हायचा नाही। त्याच्यासाठीच मी मीठ घातलेलं आहे। आता पालक एक 2 मिनिटं शिजलेला आहे, तो आता आपण काढून घेऊया। पालक फार वेळ शिजला तर पालक पनीरची भाजी आपली काळपट पडते, त्याच्यामुळे फार वेळ शिजवायचं नाही आहे। पालक थंड होऊ दे तोपर्यंत आपण हा पालकचा मसाला तयार करूया। सुरुवातीला हा कांदा एक घेतलेला आहे, तो घालूया पॅनमध्ये। एक चमचा तेल घालायचं, तेलावर आपण हा कांदा जरा चांगला परतून घ्यायचा आहे। फार पण असं जास्त असं कर लालसर होईपर्यंत भाजायचं नाही आहे। असा 1 मिनिट भाजलेला आहे, त्याच्यामध्ये एक मिरची घालायची, एक टोमॅटो घेतलाय हा चिरून, तो घालायचा। त्याच्यामध्ये आलं आणि लसूण घालायचं आहे, 1/2 इंच आलं घेतलं आहे, 5-6 लसूण पाकळ्या। फार काय असं लालसर भाजायचं नाही आहे। आता हे भाजून निघलेलं आहे, आता गॅस बंद करूया। हा पालक मिक्सरला आता बारीक करून घ्यायचा आहे। त्याच्यामध्येच हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे। आणि कोथिंबीर थोडी 1/2 वाटी पाणी घालून बारीक करायचं आहे। त्याची मस्त अशी पेस्ट झालेली आहे, एकदम अशी बारीक करून घ्यायची। आता आपण फोडणी करूया। तर पॅनमध्ये 1-2 चमचे तेल घालायचं आहे, मोठे 2 चमचे। तेल गरम झालं की मोहरी घालायची थोडीशी, गॅस बारीक करायचा आहे। ह्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, मसाल्याचं तिखट आहे, 1 चमचा मीठ, हळद पावडर 1/2 चमचा। त्याच्यामध्ये 1 चमचा पाणी घालायचं। त्या वाटणामध्ये 1 मिरची घातली, त्याच्यामुळं चव आपल्याला पाहिजे तेवढंच तिखट घालायचं आहे। त्याच्यानंतर आपण सगळं मिक्सरला लावलेलं वाटण घालायचं आहे। असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। नंतर ह्याच्यामध्ये फ्रेश क्रीम 1-2 चमचे घालायचं, किंवा दही घालू शकता। नंतर ह्याच्यामध्ये ह्या मिक्सरच्या भांड्यातलंच थोडंसं पाणी घालायचं आहे। आणि 1-2 मिनिटं शिजू द्यायचं। आता 2 मिनिटानंतर ह्याच्यामध्ये पनीर घालायचं आहे।
परत एक दोन मिनट शिजू दे। आता पालक पनीर तैयार है, आता अपन गैस बंद करूया। ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राइब करा। वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद। अजूनपर्यंत अंबाई मराठी रेसिपीला जर तुम्ही सबस्क्राइब केला नसाल तर कृपया आठवणीने सबस्क्राइब करा।